रे आजी मु चले कहा पाई एते सकाळू उठे ड्रेस पिंधुची कि खोलुची नजर नाही ब्रेकफास्ट साथे तते टेक्स्ट करे मुई कॉफी कप रे कॉफी नाही लंच प्लेट रे लंच नाही किछि करबाकू टाइम नाही हेले तू डाकिले आसे धाई कहा केमिति कहिबी रे तते मन भल पाउछि केते तुम ओठ तळे थिला किछि कथा मु धरिले मली न धरिले मली तुम आखि तळे लुचि थिबा कथा मु जानि